फटीच्यो गजाली लोकां मदीं रुजोवप हे भाजपाचें तंत्र आसा। लोकसभेच्यो दोनूय सुवाती भोवमतान जिखतले अशें मुख्यमंत्री दावे करता। मात काँग्रेस लोकांचेर उमेदवार लादचे ना जाल्यार भोवमतान वेंचून येवपाची तांक आशिल्लो उमेदवारूच उमेदवारी लढयतलो अशें काँग्रेसीचे नव्यान नेमिल्ले गोंय प्रभारी माणिकराव ठाकरेन सांगलें। गोमंतक टीव्हीच्या सडेतोड नायक ह्या कार्यावळींत तो उलयलो। त्यानंतर मी प्रेस सांगितलं की लोकांच्या मनामध्ये खोट्या गोष्टी रुजवायच्या आणि हे रुजवायचं की आम्ही निवडून येऊन राहिलो, आम्ही 1,00,000 आणि 60,000 निवडून येणार, हे एक प्रचारचा फंडा आहे लोकांमध्ये मेसेज देण्याचा की आम्ही निवडून येऊन राहिलो। आता यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांनी जर त्या ठिकाणी सगळे हे दाबण्याचं हे केलं, 60,000 किती पडायचे कोणाकडे, तरी स्वतः त्या ठिकाणी दाबत असेल तर ते जनतेच्या मनामधलं सांगू शकेल। पण जनतेच्या मनात काय आहे हे मुख्यमंत्री झालेत म्हणून त्यांना सर्वज्ञ आहेत आणि जनतेचं मन मी त्या ठिकाणी स्पष्टपणे ओळखतो असं म्हणणं म्हणजे ते हास्यास्पद आहे। आणि हे त्यांना माहीत आहे की गोवा एक सगळे धर्मातील सगळी लोक या ठिकाणी आहेत आणि गोव्याकरता जे पंडित जवाहरलाल नेहरूपासून इंदिराजीपासून सातत्यानं या ठिकाणी गोवा याची संस्कृती, इथला इतिहास हा राहिला पाहिजे, हेच प्रेम सुरुवातीपासून काँग्रेसचं गोव्यावर आहे आणि तशा प्रकारची भूमिका काँग्रेसच्या नेतृत्वानं वारंवार घेतलेली आहेत। तर गोवेकर जनता यावेळेला आम्हाला खात्री आहे की काँग्रेसच्या बाजूनं मतदान करतील।